आपलं नाव काय? स्वप्नील उमेश जाधव. कुठून आलात आपण? मी मुलुंडवरून आलो. आधी काय त्रास होता तुम्हाला? मला म्हणजे लोअर बॅकचा आहे ना खूप प्रॉब्लेम होता. म्हणजे वाकायला जमत नव्हतं, असं वगैरे जमत नव्हतं. नंतर मग इथे आल्यानंतर मला फायर कपिंग वगैरे केलं ना, त्यामुळे पहिल्या सेशनमध्ये मला खूप आराम पडला. पहिल्याच वेळेला मी असं एकदम फ्री झालो पूर्णपणे. त्यानंतर मग अजून मी 4 सेशन पूर्ण कंप्लीट केले. मला खूप भारी वाटलं. आता ट्रीटमेंट झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं? आता पण खूप चांगलं वाटतंय. आधीपेक्षा फरक जाणवतोय? खूप फरक आहे. आता मला वाकायला जमतं. माझा पाय हा सरळ होत नव्हता, सरळ व्हायला लागला.